नमस्कार गाववाल्यांनो, मी संजना भोगले। आज असा घटस्थापनेचो 5वो दिवस। आजचो रंग असा पिवळो। आम्ही देवीक सुद्धा आज पिवळी साडी नेसवलो। तर नवरात्रीच्या ह्या 5व्या दिवसाचे तुमका सगळ्यांका खूप खूप शुभेच्छा। आज सुद्धा आमच्या राणेवाडीत कार्यक्रम असत। तर आज दिनांक गुरुवार 19 ऑक्टोबर 2023 रात्री 8:45 वाजता देवीचा नामस्मरण होतला। रात्री 9 वाजता महाआरती होतली आणि 9:30 वाजता सुमधुर अभंगवाणी होणार असा। तर गायक असत कुमार ध्रुव विजय कुमार गोसावी ओरोस, बुवा श्री संगीत अलंकार अजित गोसावी बुवा यांचे शिष्य, आणि कुमारी स्वरा अर्जुन पेंडुरकर, बुवा श्री महेश तळगावकर यांची शिष्य। हार्मोनियम असा श्री हनुमंत गोसावी, पखवाज कुमार दत्तप्रसाद गोसावी, तबला श्री अर्जुन पेंडुरकर यांचा। आणि रात्री 11 वाजता गरबा आणि इतर सांस्कृतिक कार्यक्रम, त्याच्यामध्ये फुगडी आणि स्थानिक पातळीवरील मनोरंजनात्मक कार्यक्रम होणार असत। तर तुम्ही सगळ्यांनी ह्या कार्यक्रमाचो आनंद घेवा। तर गाववाल्यांनो, नवरात्रीचो ह्यो सण आपण सगळ्यांनी मिळून आनंदात आणि उत्साहात साजरो करूया। बोला श्री भवानी देवी मातेचा जय जयकार असो। धन्यवाद मंडळी।